घरात पाण्याचं भांडं जर ते अचानक आपोआप आवाज करू लागलं तर अनेक जण याला एक विशेष संकेत मानतात. असे म्हणतात की हा आवाज पितरांच्या आगमनाचा संकेत असू शकतो. विशेषतः अमावस्येच्या दिवशी या गोष्टीला अधिक महत्त्व दिलं जातं, कारण हा दिवस पितरांना स्मरण करण्यासाठी पवित्र मानला जातो. पाण्याला आध्यात्मिकदृष्ट्या खूप महत्त्व दिलं जातं आणि ती सूक्ष्म ऊर्जा आकर्षित करतं असं मानलं जातं. म्हणूनच कधीकधी अशा प्रकारचे आवाज हे पितर आपल्याजवळ असल्याचे संकेत देतात असे सांगितले जाते. अशावेळी घाबरू नका. शांत राहून पितरांना मनातून नमस्कार करा आणि त्यांच्या आशीर्वादाची प्रार्थना करा. घरात स्वच्छता ठेवा आणि सकारात्मक वातावरण निर्माण करा. अशाच अजून माहितीसाठी सबस्क्राईब करायला विसरू नका.